आत्ताच उठलो तर बर का. उशीर झालं राव, डोळ्यावर झोप तशीच आहे राव. अजून डोळा असे झोपायला हे करतात. तो काय करायचं. आज बिशेसन खटकेचा सकाळ सकाळ फोन राव मला. बाबा उठ लवकर, आपल्याला एका नाही झुंबरच्या बड्डेला जायचंय. आता उठले, आता काय करायचं. जाऊन दे, घेतो आता दात बीत घासून. का कसं आता दात बीत घासतोय, दात घासून का नाही मस्त फ्रेश बिश होतो. हा, मस्त मस्त टाकाटक मध्ये एकदम मस्त टोपी बिपी घालतो. का कशी कशी दिसतो आपण. हा, टोपी बिपी घातल्यावर एक नंबरच का नाही. विषयच गंभीर आहे आपला. चला आता बड्डेला जायचंय. कस का ओ झुंबर कसा दिसतोय. अरे झुंबर, हॅपी बर्थडे रे भावा. लगा तुला वाढदिवसाच्या लय लय शुभेच्छा बर का भावा. मग उशीर झाला राव, दार वाजवते मालक हुबाल्यासारखं बसलंय आतमध्ये. दार उघडं नाही काय नाही. आता जाऊन द्या, जातो आता खिडकीने. हा, वजन लय आहे आपलं. हा, धडधाकड माणूस आहे ना, त्यामुळं आतमध्ये जाता येते का नाही काय माहित. अरे निघतंय, अरे बाबा निघला का, निघतंय का नाही. हा, आता कसं बरं आलं बाबा एकदा. आणि घसरगुंडी कशी काढतात माहिती नाही काय नाही. नुसतं आलंय हुबाल्या तोंडाचं. हा, खेळायला चल लवकर पुढे. हुबाल्या कुठलं नुसतं येतंय मधी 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 मधी. बघ असं खेळतात. आता उलट ना चल तिकडून पायरे बिर आहे का नाही मागणं. हो का असं खेळतात. इकडे बघ बघ. अगे हुबाल्या असं खेळत आईला या मालकाची पण ना लय हुबाली काम आहेत राव. रोज राव ह्याला उठवाय जावं लागतंय राव जवळ. हा, लांबनं बाग दिलं तर ऐकायची येत नाही. ह्याला ऐका नाही, नुसतं जवळ जायचं आणि मग ह्याला उठवायचं. बाग बीग द्यावं लागते ह्याला जवळ जाऊन, तेव्हा उठतंय हो. हा, ह्याला ऐका नाही चिंबतच आता. ए थांब थांब थांब, ए हुबाल्या कुठे चाललाय पळत. थांब इथं थांब. हा, का रे सकाळ सकाळ उठता येत नाही का तुला. हा, ऐका येत नाही का तुला. अरे हुबाल्या आला का. लई माया दिखातायला का तू हा, क्या जवळ बोलत आहे वैसा. माया दिखाता है. हा, कभी कोरबर चपाती डाले का मेरे को. हा, होय रे. कोरबर चपाती डालने के नाम पे वो मन मेरे को जवळ बोलता है, माया दिखाता है. ऊपर ऊपर क्या माया का कुछ फायदा है क्या. होय रे. होय मालक, आज येऊ काय तुमच्यासोबत तमाशाला राव संध्याकाळी. येतो की राव मी पण. मला पण लय येड्या राव तमाशाचं. हा, लय बघू वाटतंय राव मला पण तमाशाला. हा, मागच्या बारीला गेलतो राव तिकडं खाली, खालच्या आळीच्या नाही का तमाशा होता, तिथे गेलतो राव. लय मजा आलती राव. कसलं काय राव, असलं भारी वाटत होतं ना. हा, बाया बिया नाचत होत्या मस्त धाचिंग डिंचिंग ढांचिंग डिंचिंग मध्ये. हा, चला की राव मी पण येतो तुमच्यासोबत. चला मी अहो गाडी सोय करते की मी. हा, तुम्हाला काय करायचंय गाडी काय घेऊन आता झुंबरची घेऊन येतो बघा. हा, अजून घेतली झुंबरची गाडी. चला लवकर राव, तमाशाला जायचंय आपल्याला. हा, पुढे तमाशा चालू बिलू होईल राव. हा, पुढे जागा नाही भेटणार नंतर. ए बारक्या यार गप केला का. बायकोमुळे आधीच लय डोकं फिरलंय माझं. उगीच तू कशाला डोकं हलवायला लागलाय. हा, गप बस की तिकडे, आता चिंबिन तुला. मग बसलो तर राव सिगरेट पेत. कसलं काय राव, लायटर पेट्रोल एकदमच ते वाकायला आग लागली राव. आता तिला विजवतो कशी तरी, नाहीतर आईला बिला कळलं ना लय घाल चिंबोल बघा मला. हेक ना तोंडाची, काय तोंड घेऊन आली तसली. जीभ बीब बाहेर काढते, काय दाखवते. काय तिथं तिलाच पटतं काय माहित. हा, मग मी दाखवू काय जीभ. हे बघ कस काय. हा, जमतं का तुला असं. है ग, लईच थंडी वाजते राव. कसलं काय, नुसतं अंगात अशी सुरसुरी सुटली बघा. जाते आता झोपते जरा मालकीनी पाशी. हा, हो मालकीन बाई घ्या की राव वाकळ विकळ अंगावर. तुम्हाला थंडी बिंडी वाजते बिसते का नाही. हा, कधीची थंडी वाजते राव मला. घ्या लवकर वाकळ अंगावर.